श्री स्वामी श्री गुरुदेव स्वामी प्रिय श्री श्री समर्थ भक्तांनो अथक परिश्रम करून सुद्धा आपल्याला हवे असलेले यश मिळत नसेल किंवा तुम्ही ज्या पण गोष्टीची इच्छा राखता त्या इच्छांची पूर्ती होत नसेल तुमच्या मनासारख्या गोष्टी घडत नसतील तुमच्या हातात पैसा टिकत नसेल तुम्ही जो पण उद्योग धंदा व्यवसाय बिझनेस करत असाल त्यामध्ये तुम्हाला लाभ होत नसेल आणि तुमच्या कामामध्ये तुमची ग्रोथ होत नसेल तुमचा धंदा लॉसमध्ये चालला असेल तर तुम्हाला हा स्वामी मंत्र मंत्रजप ऐकायला हवाच किंवा तुम्ही हा स्वामींचा मंत्रजप एकशे आठ वेळा उच्चारू शकता जे पण स्वामी भक्त मनासारखी सरकारी किंवा प्रायव्हेट नोकरीसाठी प्रयत्न करत असतात पण त्यांना यश मिळत नसेल तर त्यांनी हा जप ऐकल्यास किंवा उच्चारल्यास त्या सर्व स्वामी भक्तांना मनोइच्छित नोकरी मिळेल या मंत्राचा अद्भुत चमत्कार तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळेल उद्योग धंदा व्यवसाय आणि बिझनेस मध्ये चांगलीच वाढ होईल हा मंत्र जप ऐकल्याने तुम्हाला हमकास मनोइच्छित नोकरी मिळेल मंत्रजप ऐकल्याने आणि उच्चारल्याने तुमच्या कुटुंबात सुख समाधान आणि शांती नांदेल धनदौलत संपत्तीची कमतरता कधीही भासणार नाही या मंत्र जपामुळे पाण्यासारखा पैसा तुमच्याकडे येईल अफाट संपत्तीचा लाभ होईल हा मंत्रजप ऐकल्यामुळे लॉटरीच तुम्हाला लागेल स्वामींची कृपा दृष्टी तुमच्यावर असल्यामुळेच हा मंत्रजप तुमच्या समोर आलेला आहे स्वामी समर्थ नायक, नायक। श्री गुरुदेव दत्त अवतार स्वामी समर्थ महाराज ज्यांच्या विना तुम्ही श्वास सुद्धा घेऊ शकत नाही असे हे आपले स्वामी समर्थ महाराज आपला देव आपला भगवंत आपली माऊली आणि आपली आई स्वामी आई स्वामी आईची कृपा दृष्टी आपल्यावर असेल तेव्हाच आपल्या सर्व मनोइच्छित मनोकामना पूर्ण होतील स्वामी आई आपल्या सर्व लेकरांवर एकसारखेच प्रेम करते फक्त तुम्ही मनापासून त्यांना हाक मारायला हवी त्यांचा मंत्र जप ऐकायला हवा किंवा एकशे आठ वेळा हा मंत्र जप जपा जोपर्यंत तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही तो परेंत, हा मंत्र जप रोज ऐकावा किंवा उच्चारावा सोबतच तुम्ही कार्या मद्दे सदैव प्रयत्नशील राहणे गरजेचे आहे प्रिय स्वामी भक्तांनो या मंत्राकडे दुर्लक्ष करू नका अन्यथा स्वामींची कृपा दृष्टी पासून तुम्ही वंचितच राहाल धनदौलत पैसा आणि संपत्तीची प्राप्ती तुम्हाला होईलच पण सोबतच स्वामी माऊलींचा आशीर्वाद तुमच्या सोबत असेल वर सर्व संकट तुमच्यावर येणाऱ्या अडी अडचणींपासून स्वामी समर्थ माऊली तुमचे रक्षण करतील ज्या पण लोकांना शारीरिक त्रास आहेत अशा लोकांचे शारीरिक त्रास कमी होतील सर्व दुःख अडी अडचणी जळून जातील हे सर्व खरे होण्यासाठी आणि सत्यात उतरवण्यासाठी आपण हा मंत्र जप ऐकला पाहिजे स्वामी समर्थ माऊली सदैव आपल्या भक्तांच्या पाठीशीच आहेत प्रिय स्वामी भक्तांनो तुमचा स्वामी समर्थ महाराजांवर पूर्ण विश्वास असेल तर या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि सोबतच या व्हिडिओ ला एक लाईक करा आणि कमेंट मध्ये स्वामी समर्थ माऊली तूच आमची आई असे टाइप करा चला तर ऐकूयात हा स्वामी समर्थ माऊलींचा प्रचंड शक्तिशाली मंत्र ओ नमो स्वामी दत्तात्रयाय नम ओ

नमः ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमो स्वामी दत्तात्रयाय नमः ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमः ॐ नमो

स्वामी दत्तात्रयाय नमः ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमो स्वामी स्वामीय नमः ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमः

स्वामी दत्तात्रयाय नमः ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमो स्वामी दत्तात्रयाय नमः ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमः ॐ

स्वामी दत्तात्रयाय नमः ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमो स्वामी दत्तात्रयाय नमः ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमः

स्वामी दत्तात्रयाय नमः ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमो स्वामी स्वामीय नमः ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमः ॐ

नमो दत्तात्रयाय नमः ॐ नमो स्वामी ॐ नमो स्वामी ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमः स्वामी दत्तात्रयाय नमः ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमो स्वामी स्वामीय नमः ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमः

नमो स्वामी स्वामीय नमः ॐ नमो स्वामी नमः ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमः ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमः ॐ

स्वामी दत्तात्रयाय नमो स्वामी नमः ॐ नमो स्वामी नमः ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमः

स्वामी स्वामीय नमः ॐ नमो स्वामी ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमः ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमः

नमो दत्तात्रयाय नमः ॐ नमो स्वामी ॐ नमो स्वामी ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमः

नमो दत्तात्रयाय नमः ॐ नमो स्वामी ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमः ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमः

स्वामी नमः ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमो स्वामी दत्तात्रयाय नमः ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमः ॐ नमो

स्वामी दत्तात्रयाय नमः ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमो स्वामी दत्तात्रयाय नमः ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमः ॐ

स्वामी दत्तात्रयाय नमो स्वामी नमः ॐ नमो स्वामी नमः ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमः

स्वामी दत्तात्रयाय नमो स्वामी दत्तात्रयाय नमः ॐ नमो स्वामी दत्तात्रयाय नमः